पोहे खाऊन कंटाळा येऊ नये म्हणून आपण त्याच्या बाजूला असं एक भोपळ्याचं साधंसं भरीत बघूया. तर आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया आधी. तर आपण हा इथे लाल भोपळा घेतलेला आहे. हा कच्चा भोपळा आहे. हा भोपळा आपण इथे शिजवून घेतलेला आहे. त्यामुळे भोपळा आहे. चवीनुसार इथे साखर आहे, मीठ आहे. फोडणीत घालण्यासाठी आपण इथे मेथी घेतलेली आहे, मोहरी, इथे हिंग आहे, हळद आणि भोपळ्याच्या भरताला लागणं म्हणजे दही आहे इथे. तशाच सुक्या मिरच्या आणि तेल. तर आता आपण कृती सुरू करूया. हे इथे बाउल घेतले, त्यात आता भोपळे घालूया. हे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे भोपळ्याचं. ते स्मॅशरने स्मॅश करूया भोपळा. आपण चवीपुरतं मीठ घालूया, चवीनुसार साखर. चांगलं एकजीव करूया. ते झाल्यानंतर हे आता दही आहे ते आपण त्यात घालून घेऊया. त्यात फोडणी घालणार आहोत. त्यात आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात ती घालूया. जास्त घालायचं नाही कारण कडवटपणा येऊ शकतो त्या मेथीचा. अर्धा चमचा मोहरी, आणि हे मिरचीचे 2 तुकडे घालूया आपण त्यात. सुक्या मिरच्या, थोडासा हिंग आणि हळद. हे चांगलं मिक्स करूया. आपल्या फोडणी आता तयार झालेली आहे, ती आपण या भरीतवर घालून घेऊ. अगदी 5 ते 10 मिनिटात होण्यासारखं आहे. तर इथे आपलं आता हे भोपळ्याचं भरीत तयार आहे.